नमस्कार, मी निम खोलकर. आजच्या एपिसोडमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. अच्छा, मला सांगा, हल्ली तुम्हाला कोणी हे म्हटलंय का की थोडे जाडे झालात किंवा बारीक झालात किंवा काय गं चेहऱ्यावरती एवढे पिंपल्स कसे? काय ना, लग्न कार्याला किंवा फंक्शन्सला जेव्हा जेव्हा आपण जातो असे थोडे लोक नेहमी असतात जे भेटल्या भेटल्या म्हणतात, काय रे जाडा झालास किंवा काय गं जाडी झालीस. आता मला सांगा, भेटल्या भेटल्या हे म्हणायची काय गरज आहे? इतक्या महिन्यांनी भेटतोय, आपण त्यांना एक कॉम्प्लिमेंट देऊ शकू किंवा हे विचारू शकू की इतक्या महिन्यात काय करत होतात, कुठे होतात. आणि हां, तू बारीक झालीस हे काही कंपल्सरी कॉम्प्लिमेंट आहे असं नाही, कारण त्या व्यक्तीला कदाचित काळजी असेल की वजन कमी का होत आहे. वजन कमी जास्ती होण्याचे अनेक कारण असू शकतात, मेडिकल रिझन्स असू शकतात, आणि हे सगळे कारण आपल्या हातात आहेतच असं नाही. जेव्हा आपण लोकांना म्हणतो की जाडा झालास किंवा जाडी झालीस, आपल्याला हे लक्षात ठेवायला हवं की त्यांना वाईट वाटू शकेल, त्यांना कमीपणा वाटू शकेल. हां, असे आहेत थोडे लोक ज्यांना असं सांगितल्यावर ते मनाला लावून नाही घेत, पण अजूनही असे अनेक लोक आहेत ज्यांना जाडं झाल्याबद्दल ऐकायला आवडत नाही, त्यांना वाईट वाटतं. आजकाल जगभर बॉडी शेमिंगवरती एवढी चर्चा चालली आहे की आपल्याला लक्षात ठेवायला हवं की आपण लोकांशी कसे बोलतोय, आणि आपल्याला प्रयत्न करायला हवा दुसऱ्यांना प्रोत्साहित करायचा आणि त्यांना मदत करायची, विश्वास, स्वतःतला विश्वास वाढवायला. तर हा होता माझा आजचा व्हिडिओ. नक्की लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, आणि तुम्हाला हा मराठीतला व्हिडिओ आवडला असेल ना तर कॉमेंट्समध्ये मला नक्की सांगा, म्हणजे मी असे अजून करत राहीन. तर पुन्हा लवकरच भेटू. धन्यवाद.